सावरकर जसे सगळ्या लोकांना पसरण्यासारखे नाही, ते संघालाही पचत नाही, भारतीय जनता पक्षाला काही पचत अगदीच पचत नाही. त्यामुळे काही वर्षापूर्वी जेव्हा सावरकरांवर खूप टीका विरोधक करत होते त्यावेळी पार्लमेंटमध्ये वाजपेयींनी केलेलं भाषण तुमच्या सगळ्या अनेक लोकांनी पाहिलं असेल की सावरकरांबद्दल त्यांनी जे काही काम केलं त्याच्याबद्दल तुम्ही भाजपला जबाबदार धरता, परंतु हे जबाबदार धरणं चुकीचं आहे, कारण त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये अनेक मतभेद होते असं सांगण्याचं धारिष्ट त्यावेळी वाजपेयी दाखवलं आणि ते सत्य आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील एक वादग्रस्त व्यक्तिमत्व म्हणून सावरकरांना पाहिलं जातं, पण त्यांचा त्या अनुषंगाने अभ्यास झालेला नाही. तर त्यांचा अनेक राजकीय दृष्टीनेही त्यांचे गांधी संबंध, त्यांचे टिळकाविषयीचे त्यांचे विचार, भारतीय स्वातंत्र्य लढा अशा अनेक दृष्टीने महत्वाचं. त्याच्यामध्ये आणखी एक पुस्तक आहे ते विज्ञाननिष्ठ. त्यांची विज्ञाननिष्ठा एवढी प्रखर होती की अनेक आजच्या राजकीय हिंदुत्वाला संदर्भात अनेक लोकांचे पसणार नाही, त्यांचे या संदर्भातील विचारही लोकांपुढे गेले. त्यामुळे मी आता सावरकरांच्या सर्वांकडून जे नातू इथं उपलब्ध आहेत त्यांना मी म्हटलं की सावरकर आज जर हयात असते तर काय झालं असतं, त्यांचा आणि भाजपचा संघर्ष झाला असता का, आजच्या हिंदुत्वनिष्ठ लोकांची त्यांचा वाद झाला असता का, आणि गोव्यात जर ते आले असते तर काय झालं असतं. ज्या पद्धतीनं गोव्यामध्ये जी वेगवेगळी रिपब्लिक तयार झालेले आहेत, कलंगूट बागा रिपब्लिक असं आम्ही म्हणतो, काही आठवड्यापूर्वी गोव्यामध्ये जो काही जळीत कांड झाला त्याच्यामध्ये 29 लोक गेले आणि त्याची जबाबदारी अजून कोणी घेत नाही. तिथं जो संपूर्ण नंगाना चालू आहे तो भारतीय संस्कृतीला काळीमा फासणारा आहे. त्यावर सावरकर पोटतिडकीनं बोलले असते आणि त्यांनी राजकीय, मी तर असं म्हणेन 2 दिवसापूर्वी आम्ही गोवा मुक्तीचा जवळजवळ 64वा मुक्तीदिन साजरा केला. ते जर गोव्यात आले असते प्रमुख पाहुणे म्हणून तर त्यांनी दुसऱ्या मुक्ती लढ्याची हाक दिली असती. हल्ली कोणा खरे उलयना आणि खरे उलयले कोणाक आवडनातय ना, खूप कमी असा. आज सगळीकडे कशें आसा न्ही, उलोवपाकय डुप्लिकेट आणि करपाय डुप्लिकेट ही वृत्ती चललेली असा. सो त्यामुळे कशें जालां, त्यामुळे ही समाजाची खंय तरी दिशाहीन जाला आणि मागीर प्रत्येक जाण एकामेकाचेर बोटां, राजकारणी मारता, हाचेर ऍडमिनिस्ट्रेटराचेर, ऑफिसर मारता, लोकांचे लोक मारता, राजकारणाचेर अंदाबंदी जाल्ली आसा. आणि हे हांव पब्लीक मत मांडटा, हाचेर हांव पब्लिकली मांडटा, हाचेर हांव कांयच फाटी वचचो ना. आणि हाका सगळे जण कारणीभूत आसा, तुम्ही आसा, हांवूय तितकोच आसा, हितून हांव काय कमी ना, सगळे जण आसा. आणि सगळे जण कित्या खातीर जाता खबर आसा, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे विचार घेवपी जर आज विचार ग्रंथाचे प्रदर्शन असता जाल्यार हो हॉल आज खसाखस भरतलो आसलो. मी असं बोलू इच्छितो की आपण सर्व इथं बसलेले सगळे नागरिक वीर सावरकरांचे भक्त आहात. देशप्रेमाची ज्योत ज्या व्यक्तीनं आपल्या देशात चालू ठेवली आणि लोकमान्य टिळकांच्या मार्गदर्शनाने आपल्या देशात स्वातंत्र्याचा लढा उभारला. अनेक हाल अपेष्टा त्यांना भोगाव्या लागल्या.